श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गौरनिताई यांनाही साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करतो आहोत. तर आपण ज्या 16 अध्यायापर्यंत आता पूर्ण केलंय, 16वा अध्याय जो बघितलाय तो दैवासुर संपत विभाग. मग ज्यामध्ये आपण बघितलं दैवी गुण. दैवी गुण हे भगवंतांनी सुरुवातीला सांगितलं आणि आसुरी. मग सगळ्यात जास्त या आसुरी स्वभावाबद्दल भगवंतांनी सांगितलेलं आहे. काय आहे हा आसुरी स्वभाव, काय त्याची परिणिती होऊ शकते, काय आचरण असतं अशा व्यक्तींचं, कुठल्या गुणांमध्ये असते अशी व्यक्ती, मृत्यूनंतर या व्यक्तीचं काय होतं, या सगळ्या गोष्टींना आपण जाणलेलं आहे. आणि म्हणून मग अज्ञानामध्ये हो, जिथे फक्त अंधकार आहे आणि स्वतःच्या मीपणाचा कळस, की मी माझं, माझ्या पुरतं सगळं माझं माझं, आपण ते जे एक तात्पर्य वाचतो त्याच्यामध्ये सगळं मी माझं इथपर्यंतच आहे. कुठेच भगवंतांच्या अस्तित्वाचा तर म्हणजे अस्तित्वाला मानतच नाहीत, पण त्याही शिवाय स्वतःबद्दलचा तो अहंकार, खोटा अहंकार, असं सगळं आपण त्या अध्यायामध्ये जाणून घेतलेलं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला जाणलेलं आहे की ये शास्त्र विधी मुत्सृज्य. मग आता त्याच याने आपण 17व्या अध्यायाची कुठेतरी सुरुवात होती. मग भगवंतांनी सांगितलं की जी विधीपूर्वक पूजा आहे, की जे जे सॉरी, गुरु शास्त्र आणि साधू यांना आधारित आपण जे कार्य करतो, वेदांना शास्त्रांना पडताळून जे कार्य केलं जातं ते विधीपूर्वक आहे. पण अविधीपूर्वक नसावं कार्य, आणि ते योग्य प्रकारे ज्ञानाने असावं, नाहीतर त्याला कुठलीही संमती मिळालेली नसते. वेदांचा शास्त्रांचा त्याला कुठलाही आधार नसतो. आणि हे ज्ञान आपण कोणाकडून घेऊ शकतो तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपद्रक्षेण ते ज्ञानम ज्ञानम शांती मुच्यते. तर अशा प्रकारे हे ज्ञान आपण आदरणीय गुरूंकडून घ्यावं, उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून हे जाणावं. कारण ज्या आध्यात्मिक गुरूंना याचा दृष्टांत आलेला असतो आणि त्यांनी ते सत्यात उतरलेलं बघितलेलं असतं, अशा गुरूंकडून आपण ते ज्ञान घेतो. म्हणून आजही खूप सुंदर मी ग्रुपवरती टाकलंय की नाही बघीन मी, पण गुरु आणि म्हणजे कृष्णाला जाणण्यासाठी गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपण कृष्णाला जाणायचंय. नुसती कृष्णाची प्रार्थना करून त्यांच्याविषयी न जाणता ती केलेली आणि गुरूंचा कुठलाही आधार नसताना त्या प्रार्थनेला महत्व नाहीये. तर त्याच प्रकारे गुरूंचं महत्व आणि कृष्णाचं, मग गुरु हेच कृष्णाच्या माध्यमात कृष्णापर्यंत आपल्याला पोहोचवत असतात. गुरूंच्या माध्यमातून आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आश्रयाखाली, आणि म्हणून ज्या मुग्धा माताजींच्या वर्गामध्ये दीक्षा आणि आश्रय, अस्पायर या तिन्ही टप्प्यांवर ज्याप्रमाणे सगळं सांगितलं जातं की गुरुचं महत्व, कारण 360 अंशातून हे जे सगळ्या म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते ज्ञान मिळालेलं असतं. आणि म्हणूनच अशा गुरुकडून ते ज्ञान आपण घेणं हे जास्त विधीपूर्वक आहे. आणि त्या ज्ञानाला भगवंतांनी व्हॅल्यू आणि ते महत्वाचं ज्ञान आहे आणि त्याला महत्व दिलेलं आहे. मग 17व्या अध्यायाचं पुढे एक्सटेंड करताना आपण जाणणार आहोत आता की अर्जुनाला पडलेले प्रश्न काय आहेत. आणि 17वा अध्याय काय सांगतोय, श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धेचं जसं आपण गुणत्रय विभाग योग, की ज्या त्रिगुणांना आपण विभागलेलं बघितलं, तशाच प्रकारे या श्रद्धेला कसं विभागलंय, की मग ती सात्विक आहे, राजसिक आहे का तामसिक आहे, अशा प्रकारे 3 श्रद्धांचं आपण इथे सॉरी या 3 प्रकारच्या श्रद्धांना आपण जाणणार आहोत. अर्जुनाच्या मनातले प्रश्न आहेत आणि ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय. अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्वमाहो रजस्तमः. मग अर्जुन काय विचारतोय बघा. हरे कृष्ण वसुधा माताजी. हरे अर्जुनानं कृष्ण. सेकंड माताजी. माताजी वाचू. वाचा वाचा, कोणी वाचा. रिदा माताजी नंतर तुम्ही वाचा. अर्जुनाने वाचू माताजी. वाचा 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 वसुधा माताजी, पुढचं तुम्ही वाचा. वाचा माताजी. मी वाचू का? हरे कृष्ण माताजी. हा वाचा अर्जुनाने रिदा पृच्छा माताजी केली, वाचा. हे हा कृष्ण. काय झालं माताजी?
वाचा वाचा वरीना माताजी, वाचा फक्त वसुधा माताजी वाचा. तुमच्याकडे काही आवाज येतो? ओके माताजी वाचते. हो वाचते. डिस्टर्ब होते का माताजी काही? ठीक आहे ठीक आहे, वाचून घ्या. ओके. हरे कृष्ण. अर्जुनाने पुच्छ केली, हे कृष्ण, जे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी की तमोगुणी असतात? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता सत्व, रज आणि तम या 3 गुणांना आपण 14व्या अध्यायामध्ये जाणलंय, 14व्या अध्यायामध्ये, की काय आहे सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. या 3 प्रकारच्या व्यक्तींना आपण जाणलं. त्या व्यक्ती कशा प्रकारे आचरण करतात आणि त्याही गोष्टींचं आपण विश्लेषण अगदी सखोल असं विस्तारित स्वरूपामध्ये जाणलं. मग आता अर्जुन विचारतोय की या शास्त्रविधींचं पालन न करता, की जो स्वतः मी म्हणेन तीच पूर्व दिशा आणि स्वतःच्या आयडिओलॉजीनी, स्वतःच्या धारणेनुसार जो पूजा करतो त्याची अवस्था काय असते? तर ती सत्व म्हटली जाते, रज म्हटली जाते की तमोगुणी? मग ती कुठल्या प्रकारची श्रद्धा असते? 14व्या अध्यायाच्या 39व्या श्लोकात म्हटलंय, विशिष्ट प्रकारच्या उपासनेवर श्रद्धा असलेला मनुष्य क्रमशः ज्ञानाच्या स्तराप्रत उन्नत होतो आणि शांती समृद्धीच्या परमसिद्धीला प्राप्त होतो. काय आहे तो श्लोक? आपण एकदा म्हणू. 39वा श्लोक, 4थ्या अध्यायातला, सॉरी, जो आपल्याला श्रद्धेबद्दलच हा, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संशयेन्द्रियः ज्ञानम लब्ध्वा परम शांतीम आचरणाधिगच्छति. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहे, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास प्राप्त आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच राहते. बघा, म्हणजे तो श्रद्धावान मनुष्य आहे आणि ज्याने आपली इंद्रिय संयमित केलेली आहे. मग इथे म्हणायचं आहे की जो ज्या विशिष्ट प्रकारच्या श्रद्धा असलेला, मग उपासनेवर, की जो श्रद्धेने ती गोष्ट करतो, की ज्याने आपल्या इंद्रियांना संयमित करून घेतलेला आहे, तो निश्चितच त्या परम सिद्धीला प्राप्त करू शकतो. 16व्या अध्यायात म्हटलं की जो शास्त्रविधींचे अनुसरण करीत नाही त्याला असुर म्हटले जाते. जो श्रद्धेने शास्त्रविधींचे पालन करतो त्याला देवता म्हटले जाते. म्हणून अविधीपूर्वक आणि विधीपूर्वक, की कशा प्रकारे ज्या विधींना अनुसरून जे करत नाहीत त्यांना असुर म्हटलं जातं आणि जे शास्त्रांचं पालन करून जी श्रद्धा बाळगली जाते, जी श्रद्धा जोपासली जाते, ती दैविक अशी म्हटलेली आहे, ज्याला दैवी देवता म्हटलं जातं. आता जर श्रद्धावान मनुष्य शास्त्रांमध्ये उल्लेख नसलेल्या नियमांचं पालन करीत असेल तर त्याची कोणती स्थिती असावी, या अर्जुनाच्या शंकेचे निरूपण श्रीकृष्णांनी करावयाचे आहे. जे लोक एखाद्या सामान्य मनुष्याची निवड करून त्याला परमेश्वर मानून त्याची पूजा करतात ते सत्वगुणी, रजोगुणी किंवा तमोगुणी आहेत. अशा लोकांना जीवनाची सर्वोच्च सिद्धी प्राप्त होते काय? वास्तविक ज्ञानामध्ये स्थित होऊन स्वतःची परमोच्च सिद्धावस्थेप्रत उन्नती करणे त्यांना शक्य आहे का? जे लोक शास्त्रविधींचे अनुसरण करीत नाहीत परंतु ज्यांची कशावर तरी श्रद्धा आहे आणि जे देवदेवता किंवा मनुष्याची पूजा करतात त्यांना आपल्या प्रयत्नात यशप्राप्ती होते काय? या सर्व प्रश्नांचे, हे सर्व प्रश्न अर्जुन कृष्णांपुढे मांडत आहेत. या सगळ्यांची उत्तरं आता भगवंत देणार आहेत, की सत्व, रज आणि तमो आहेत का? ती मनुष्याची निवड करून मग त्या ज्या आपण व्यक्तिपूजेचं बघितलं, ती कुठल्या स्वरूपाची पूजा आहे? त्यांना सर्वोच्च सिद्धी मिळते काय? मग ते ज्ञानाप्रत उन्नत होतात का? ते कुणाचं अनुसरण करीत नाहीत पण त्यांची कशावर तरी श्रद्धा आहे, मग ते सकाम श्रद्धेमध्ये आहेत का? कारण ते देवी देवतांची पूजा करतायत, काहीतरी डिमांड्स आहेत त्यांच्या, मग त्यांना आपल्या यशाची प्राप्ती होते का? या सगळ्याचं प्रश्न अर्जुन विचारतो आहे. अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न आलेले आहेत आणि भगवंत त्यांना उत्तर देत आहेत. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक वाचो. हा वाचा. श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा
त्रिविधा भवती श्रद्धा देही नामचा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेती ताम शृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, देहधारी आत्म्याने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणानुसार मनुष्याची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी अशी 3 प्रकारची असू शकते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. तात्पर्य: जे शास्त्र विधींना जाणतात परंतु सुस्तपणा किंवा आळशीपणामुळे जे या शास्त्रविधींचे पालन करणे सोडून देतात त्यांचे नियंत्रण त्रिगुणांद्वारे केले जाते. जीवांना आपल्या सात्विक, राजसिक किंवा तामसिक गुणांनी युक्त पूर्वकर्मानुसार विशिष्ट प्रकारचा स्वभाव प्राप्त होतो. जीवांचा प्राकृतिक गुणांशी असणारा संग अनादी काळापासून चालत आला आहे. जीव हा प्रकृतीच्या संपर्कात असल्यामुळे त्याच्या विविध प्राकृतिक गुणांशी असलेल्या संगानुसार त्याला विविध प्रकारचे स्वभाव प्राप्त होतात. तथापि मनुष्याने जर प्रमाणित आध्यात्मिक गुरुचा संग केला आणि शास्त्रविधीनुसार आचरण केले तर त्याचा स्वभाव बदलणे शक्य होते. हळूहळू तो तमोगुणापासून सात्विक गुणात अथवा रजोगुणापासून सात्विक गुणात उन्नत होऊ शकतो. निष्कर्ष हाच आहे की एखाद्या विशिष्ट गुणातील अंधश्रद्धा मनुष्याला सिद्धावस्थेप्रत उन्नत करण्याला सहाय्य होत नाही. एक मिनिट. अंधश्रद्धा मनुष्याला सिद्धावस्थेप्रत उन्नत करण्याला सहाय्यक होत नाही. म्हणून मनुष्याने प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या संगतीत दक्षतेने आणि चातुर्याने सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. अशा रीतीने मनुष्य उच्चतर गुणात स्थित होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता इथे निरनिराळ्या प्रकारच्या लोकांची आपल्याला वर्णनं दिसत आहेत. मग ज्याप्रमाणे आपण म्हणतो सत्व, रज आणि तम या 3 गुणांचा प्रभाव म्हणजे हा आत्मा जो आहे, हा जीवात्मा, हा आत्मा शुद्ध आहे. हो, मूळ हा आत्मा शुद्ध आहे. आणि जसं 15व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय की हा आत्मा शुद्ध आहे आणि तो शुद्धच माझ्याकडे, जो भगवंतांनी जसा दिलाय त्याचं शुद्धीकरण आवश्यक आहे. तुम्ही तो सगळ्या या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आणि मग या षड्रिपूंमध्ये जे अडकले जात आहे, या मोहमायेमध्ये जे अडकले जात आहे, त्याच्यामुळे त्या आत्म्याला सगळं दूषित करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून त्या आत्म्याचं शुद्धीकरण आवश्यक आहे. आणि म्हणूनच कशामुळे हा दूषित होतोय, तर हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे. सत्व, रज आणि तमो या 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे. आणि म्हणून ज्याप्रमाणे मग मनुष्य श्रद्धावान आहे, मनुष्य शास्त्रांचा आधार घेतोय, पण मग तिथे कुठेतरी सकामपणा आहे, तिथे कुठेतरी त्या फळांची अपेक्षा आहे आणि शास्त्रविधींचे पालन परंतु सुस्तपणा किंवा आळशीपणामुळे. आता आपण बघितलं सत्व, रज आणि तम या 3 गुण बांधतात मनुष्याला. सत्व ही सात्विकता निश्चितच दैवी गुणांकडे वळणारी आहे. राजसिकता कुठेतरी अभिलाषेमध्ये अडकलेली आहे आणि तामसिकता तर सगळी अज्ञान अंधकारामध्ये आहे. आणि म्हणूनच मग तामसी व्यक्ती काय होते, आळशीपणामुळे शास्त्रविधींचं पालन करणं सोडून देतात. त्यांचे नियंत्रण त्रिगुणांद्वारे केले जाते. जीवांना आपल्या सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांनी युक्त पूर्वकर्मानुसार विशिष्ट प्रकारचा स्वभाव प्राप्त होतो. मग जे काही पूर्वीची कर्म आहेत, पूर्वीच्या इच्छा आहेत की मला असं असं पाहिजे आहे, त्या स्वभावाचा, त्या जे काही कर्म केलेलं आहे त्या पूर्व कर्माला अनुसरून तुम्हाला पुढचा जन्म मिळत असतो. जसं आपण उदाहरण घेतलं कुत्र, मांजरी किंवा मग कोणाला फिशिंग करायची आवड आहे, जसं आपण भरत महाराजांचं, म्हणजे ते भाव भक्तीच्या स्टेजला पोहोचलेले स्तरावरती होते, तरीही त्यांचं आयुष्य हरिणमय झाल्यामुळे त्यांना हरणाचा जन्म प्राप्त झाला. परंतु नंतर मग ते भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले असल्यामुळे त्यांची आध्यात्मिक प्रगती ही अतिशय वेगळ्या दिशेने होती आणि ते अत्यंत शुद्ध भक्त होते. आणि त्याप्रमाणे त्यांना तसंच ज्ञान पुढे प्राप्त झालेलं आहे, जे आपण पुढे बघितलं. जडभार तसा जन्म त्यांना मिळालेला आहे आणि त्या जन्मी मग नंतर त्यांना पुढे मोक्ष म्हणतो. अशा प्रकारे म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गुणांचा ज्याच्यावरती प्रभाव आहे तो आत्मा, हा आत्मा शुद्ध आहे. हो, मुळात आत्मा शुद्ध आहे. आपण बघितलं अध्यात्म याचा मूळ स्वभाव आहे. पण या जीवात्म्याचं काय झालेलं आहे, तो कंटॅमिनेट, जसं आपण पावसाचा थेंब बघतो तसं पावसाचा थेंब कसा मलिन होऊन जातो ना चिखलात मिसळल्यानंतर, तसा त्याचा चिखल होतो. त्याचप्रमाणे आत्म्याचं आहे. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे तर सात्विक, राजसिक आणि हळूहळू तो तमोगुणापासून सात्विक गुणात किंवा रजगुणापासून सात्विक गुणात उन्नत होऊ शकतो. आणि निष्कर्ष हा आहे की एखाद्या विशिष्ट गुणातील अंधश्रद्धा मनुष्याला
सिद्धावस्थेप्रत उन्नत करायला सहाय्यक होत नाही. कारण मग काय होतं त्या गुणातली, कारण तिन्ही गुणांची कुठेतरी तिन्ही गुण बांधतायत. आणि अंधश्रद्धा जी म्हटलेली आहे की ज्या चुकीच्या बाबतीत, कारण ये शास्त्र विधी विस्तृत जमते, जर शास्त्राला आधारित नसेल आणि जे स्वतःच्याच मनाने काही स्वतःच्या धारणेने काही पूजा केली असतील, तर त्या कुठल्याही प्रकारच्या ज्ञानाला अनुसरून केलेल्या नसतात. आणि निश्चित मग त्या परमसिद्धीला प्राप्त करण्यास त्या निश्चित कारणीभूत नसतात. आणि म्हणूनच मनुष्याने प्रामाणिक आध्यात्मिक गुरु, पुन्हा इथे म्हणून जे शेवटच्या श्लोकामध्ये 16व्या अध्यायात सांगितलं तेच याचाच उल्लेख इथे सुद्धा आपल्याला दिसतो की योग्य आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली मनुष्य उच्चतर गुणामध्ये स्थित होऊ शकतो. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव सः. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणानुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. मनुष्य हा कसाही असला तरी त्यांच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची श्रद्धा असते, परंतु त्याने प्राप्त केलेल्या स्वभावानुसार त्याची श्रद्धा सात्विक, राजसिक अथवा तामसिक मानली जाते. अशा रीतीने तो आपल्या श्रद्धेनुसार विशिष्ट लोकांशी संग करतो. परंतु 15व्या अध्याय सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जीव हा मूळतः भगवंताचा अंश आहे, म्हणून हा त्रिगुणातीत असतो. मनुष्याला जेव्हा भगवंताशी असणाऱ्या आपल्या संबंधाचे विस्मरण होते व जेव्हा तो भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येऊन बद्ध होतो, तेव्हा तो विविध प्रकारच्या प्रकृतीशी संग करून स्वतःचे आलेख असे स्थान निर्माण करतो. परिणामतः प्राप्त होणारे श्रद्धा आणि अस्तित्व जीवन हे केवळ भौतिकच असते. मनुष्याला जरी काही धारणा किंवा जीवनावश्यक कल्पना असल्या तरी मूळतः तो त्रिगुण अर्थात त्रिगुणातीत असतो. म्हणून भगवंताशी आपला संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी मनुष्याला प्राप्त भौतिक विकारातून मुक्त झाले पाहिजे. भगवत धामात परत जाण्याचा कृष्ण भावना हाच निर्भय मार्ग आहे. जर मनुष्य कृष्ण भावनेत स्थित झाला तर त्या मार्गाद्वारे त्याची मोक्षप्राप्ती सुनिश्चित होते. जर त्याने आत्मसाक्षात्काराच्या या मार्गाचा स्वीकार केला नाही तर तो निश्चितच त्रिगुणांद्वारे प्रभावित होईल. या श्लोकातील श्रद्धा हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. श्रद्धेचा उद्भव मूलतः सत्वगुणापासून होतो. मनुष्याची श्रद्धा ही देवतेवर किंवा काल्पनिक परमेश्वरावर अथवा मानसिक तर्कवादावर असू शकते. मनुष्याची दृढ श्रद्धा ही सत्वगुणी कर्मामुळे उत्पन्न होते, परंतु भौतिक बद्ध अवस्थेत कोणतेच कर्म पूर्णतः शुद्ध असू शकत नाही. ती कर्मे मिश्र स्वरूपाची असतात व शुद्ध सत्वगुणयुक्त नसतात. विशुद्ध सत्वगुण हा दिव्य असतो आणि विशुद्ध सत्वगुणामध्ये मनुष्य भगवंताचे वास्तविक स्वरूप जाणू शकतो. जोपर्यंत मनुष्याची श्रद्धा पूर्णपणे विशुद्ध सत्वगुणाने युक्त होत नाही तोपर्यंत ती श्रद्धा त्रिगुणांपैकी कोणत्याही त्रिगुणांद्वारे प्रदूषित होऊ शकते. हे प्रदूषित प्राकृतिक गुण हृदय व्यापून टाकतात. म्हणून विशिष्ट प्राकृतिक गुणांच्या संपर्कात असणाऱ्या हृदयाच्या स्थितीनुसार मनुष्याची श्रद्धा दृढ होते. जर मनुष्याचे अंतःकरण सत्वगुणी असेल तर त्याची श्रद्धा ही सत्वगुणी असते हे जाणले पाहिजे. जर त्याचे अंतःकरण रजोगुणी असेल तर त्याची श्रद्धा ही रजोगुणी असते, आणि जर त्याचे अंतःकरण तमोगुणी असेल तर त्याची श्रद्धा ही तमोगुणाने प्रदूषित झालेली असते. अशा रीतीने जगामध्ये आपल्याला विविध प्रकारची श्रद्धा आढळते आणि विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारचे धर्मही आढळतात. वास्तविक धर्माची श्रद्धा विशुद्ध सत्वामध्ये स्थित असते, परंतु आपले हृदय कलुषित असल्यामुळे आपल्याला निरनिराळ्या प्रकारची धर्मतत्वे आढळतात. याप्रमाणे विविध प्रकारच्या श्रद्धेनुसार विविध प्रकारच्या उपासना आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा की भगवंतांनी सांगितले की या 3 प्रकारच्या श्रद्धा, कारण मूळ जे आपण 14व्या अध्यायामध्ये जाणलं की सत्व, रज आणि तम यांच्या त्रिगुणातीत असलं तरच ती विशुद्ध अशी श्रद्धा प्राप्त करता येऊ शकते. नाहीतर मग या श्रद्धेला कुठेतरी ती या 3 गुणांनी प्रदूषित होऊ शकते. हे तिन्ही गुण, मग त्यापैकी सत्वगुण निश्चितच दैवी स्वरूपाच्या स्वभावाला प्राप्त झालेले असतात आणि निश्चितच त्या व्यक्तीमध्ये तितकी ती सात्विकता असते, परंतु कुठेतरी तो पुन्हा सुखाशी आणि ज्ञानाशी बांधलेला असतो. आणि म्हणून या बद्ध जीवाची श्रद्धा या 3 प्रकारच्या श्रद्धांमध्ये विभाजित लिहिलेली आहे, सत्व, रज आणि तम. आणि म्हणूनच हे प्रदूषित प्राकृतिक गुण हे हृदय व्यापून टाकतात. विशिष्ट प्राकृतिक गुणांच्या संपर्कात येणाऱ्या हृदयाच्या स्थितीनुसार मनुष्याची श्रद्धा दृढ होते आणि मग त्याप्रमाणे मनुष्य श्रद्धेमध्ये दृढ होतो.
अंतःकरण सत्वगुणी असेल तर सत्वगुणी श्रद्धा. रजोगुणी म्हणजे काय, तर सकाम कर्मामध्ये अडकलेली, की मी हे सगळे यज्ञ तप यज्ञ दान करीन पण मला हे प्राप्त झालं पाहिजे. तमोगुणी व्यक्तींचं काय, की कुठल्या तरी चुकीच्या भावनेमध्ये ती श्रद्धा केली जाते, मग त्या तमोगुणामध्ये, अज्ञानामध्ये, अंधकारामध्ये आणि अशा प्रकारे ती श्रद्धा आढळते. आणि म्हणून मग या तीन तीन गुणांचा प्रभाव ज्या श्रद्धेवरती असते, अशा प्रकारची ही त्रिगुणातीत श्रद्धा आपल्याला आढळते. पण निश्चितच विशुद्ध श्रद्धा जी आहे ती या त्रिगुणांच्या पलीकडे आहे, जे गुणातीत आहे. यजन्ते सात्विका देवान यक्षरक्षांसि राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. सात्विक मनुष्य देवतांचे पूजन करतात, राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूत प्रेतांचे पूजन करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलंय की जे रजोगुणी आहेत ते अशा कल्पित परमेश्वरांची निर्मिती करतात व त्यांची उपासना करतात. जे तमोगुणी आहेत ते भूतखेतांची उपासना करतात. कधी कधी लोक खडग्यांची पूजा करतात. मैथुन सेवेलाही तमोगुणी मानण्यात येते. त्याचप्रमाणे भारतातील दूरच्या खेड्यांमधील लोक भूतांची उपासना करतात. आम्ही भारतात पाहिले आहे की कनिष्ठ जातीतले लोक कधी कधी अरण्यात जातात आणि त्यांना जर माहीत असेल की एखाद्या विशिष्ट झाडात भूत आहे तर त्या झाडाची पूजा करतात व बळी अर्पण करतात. या विविध प्रकारच्या उपासना म्हणजे वास्तविकपणे परमेश्वराची उपासना नव्हे. जे दिव्य विशुद्ध सत्वामध्ये स्थित झाले आहेत त्यांच्यासाठी परमेश्वराची आराधना आहे. श्रीमद भागवतात 4.3.23 मध्ये म्हटलं आहे, सत्वम विशुद्धम वसुदेव शब्दितम. जेव्हा मनुष्य शुद्ध सत्वामध्ये स्थित होतो तेव्हा तो वासुदेवांचे पूजन करतो. तात्पर्य हे आहे की त्रिगुणांच्या प्रभावापासून पूर्णपणे मुक्त झाले आहेत व ज्यांनी दिव्यत्वाची प्राप्ती केलेली आहे ते भगवंतांची उपासना करू शकतात. निर्विशेषवाल्यांना सद्गुणी सत्वगुणी मानले जाते आणि ते प्राच प्रकारच्या देवतांची उपासना करतात. ते भौतिक जगातील निराकार विष्णू रूपाची पूजा करतात व हे रूप कल्पिलेले असते. श्री विष्णू हे भगवंतांचे विस्तारित रूप आहे, परंतु निर्विशेषवाद्यांचा भगवंतांवर विश्वास नसल्यामुळे त्यांना वाटते की विष्णू रूप म्हणजे निर्विशेष ब्रह्माचेच एक दुसरे रूप आहे. त्याप्रमाणे ते कल्पना करतात की ब्रह्मदेव ही भौतिक रजोगुणी निर्विशेष रूप आहे. अशा रीतीने ते कधी कधी 5 प्रकारच्या आराध्य देवतांचे वर्णन करतात, परंतु त्यांना वाटते की निर्विशेष ब्रह्म हे वास्तविक परम सत्य आहे, म्हणून ते सर्व उपास्य देवदेवतांचा अंततः त्याग करतात. निष्कर्ष दिव्य स्वभावयुक्त मनुष्यांचा संग केल्याने भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांचे शुद्धीकरण करता येते. मग जे निर्विशेषवादी आहेत, निराकारवादी, जसं आपण शंकराचार्यांचं संप्रदायात म्हणतो की ज्याप्रमाणे भगवान रूपाला जे भगवंतांच्या मानत नाहीत, कारण ते रूपाला म्हणजे ते रूप, कारण ते कुठेतरी आकार रूप नाहीये, असं निराकार निर्विशेष की अशा प्रकारे त्या भगवंतांच्या त्या स्वरूपावर त्यांचा विश्वास नसतो. आणि म्हणूनच ते म्हणतात की अशा अशा स्वरूपामध्ये भगवंत स्थित आहेत आणि 5 प्रकारच्या आराधना, म्हणून मग त्यांच्या त्या आराधनांचं वर्णन त्याप्रमाणे केलेलं आहे. पण विष्णू हे भगवंतांचं विस्तारित रूप आहे, परंतु निर्विशेषवाद्यांचा भगवंतांवरच विश्वास, कारण त्या भगवंतांच्या त्या ब्रह्मरूपावरच विश्वास नाही, तर विष्णू रूप म्हणजे ब्रह्माचेच एक दुसरे रूप आहे. त्याचप्रमाणे ते कल्पना करतात की ब्रह्मदेवही भौतिक रजोगुणी निर्विशेष रूप आहे. बघा, म्हणजे विष्णूंचं रूप हेच कुठेतरी म्हणजे सगळ्या त्या निराकारवाद्यांच्या कल्पना असतात, निर्विशेषवाद्यांच्या, कारण तिथे कुठेतरी रूप आकार हे भगवंतांच्या त्या रूपा आकाराला ते ते काहीतरी पूर्णपणे मानतच नाहीत. परंतु इथे आपण बघितलं की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, कारण जिथे आपण या भगवान रूपाशी निगडीत होतो, मग आपण शरीर नाही आत्मा आहोत, पण हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि हा आत्मा त्या परमात्म्याशी कनेक्ट होतो, हा आत्मा ते जोडला जातो भगवंतांशी. हा जो योग आहे या योगाच्या माध्यमातून जोडला जातो, मग एका मनुष्य रूपाशीच आपण जोडलं जाऊ. मग भगवंतांनी जेव्हा 12व्या अध्यायामध्ये स्पष्ट केलेलं आहे की कशा प्रकारे मग मायावादी तर्कवादी लोक म्हणतात
की शरीरच, आम्ही शरीर आहे, आत्मा नाही, तर त्या शारीरिक भावनेशी ते निगडीत असतात. मग भगवंत त्यांनाही मानतात आणि तेही पुढे जाऊ शकतात जर त्यांना पुढे त्या त्या मार्गावरच त्यांची आध्यात्मिक उन्नती झाली तर. भगवंत म्हणतात की मी सुद्धा कुठल्याही शक्तीशी नाही निगडीत राहू शकत, तर मी संबंध जोडेन तो मी एखाद्या त्या साकार रूपाशी. जसं तुम्ही शरीर म्हणून तुमचं जे शारीरिक रूप आहे त्या शरीराशीच भगवंत निगडीत, पण तो आत्मा हा परमात्म्याशी कनेक्टेड आहे. म्हणून भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगताना सांगितलेलं की शरीर हे जपायचंय, कारण शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल या 5 तत्वांनी बनलेलं शरीर आहे. आणि निश्चितच या शरीराच्या मार्फत, आणि म्हणूनच या शरीराला आपण म्हणजे आपण जेव्हा अर्जुन जेव्हा कुठेतरी त्याच्या मनात करुणा आली तेव्हा भगवंत हे कारण सांगतायत. पण निश्चित तू तुझं कर्तव्य कर. इथे मात्र ते मनुष्य रूप भगवंतांचं क्षत्रिय, अर्जुन क्षत्रिय आहे, तिथे मनुष्य रूप भगवंत दाखवतायत की मनुष्य आहेस तू आणि तू क्षत्रिय आहेस. आणि म्हणूनच हा जो वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी तयार केलेली, की या वर्णाश्रम पद्धतीतून मनुष्य जात असतो, की 4 प्रकारचे वर्ण, 4 प्रकारचे आश्रम भगवंतांनी सांगितलेत. म्हणून इथे या गोष्टीला जाणायचं आहे की भगवंत कुठल्याही शक्तीशी नाही जोडले जाणार, तसं आपणही कुठल्या शक्तीशी नाही जोडले जाऊ शकत. तर आपण प्रत्यक्ष भगवंतांशी, त्या अर्च विग्रहाशी आपण जोडले जातो, भगवान रूपाशी आपण जोडले जातो. तिथे कुठेतरी ती श्रद्धा ही दृढ होण्यास मदत असते, तिथे तो शुद्ध भक्त असतो आणि तिथे त्या भावना, तिथे ते संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन अशा प्रकारे आपण जोडले जात असतो भगवंतांशी. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की ही जी निर्विशेषवाद्यांची पूजा आहे, मग ती सकाम कर्मामध्ये अडकलेल्यांच्याच त्या पूजेशी तुलना केली जाते. कारण जिथे कुठेतरी रजोगुण आहे तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा आहे, तमोगुण तर सगळ्या अंधकारातच आहे, सत्वगुण हा दैवी रूपाशी निगडीत आहे, पण तिथेही कुठेतरी मी आहे, तिथे मला मोक्ष प्राप्ती मिळवायची असा गुण तिथे पुन्हा दिसतोय. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या त्या स्वरूपाच्या श्रद्धांना भगवंतांनी सांगितले निरनिराळ्याच्या त्या श्रद्धा असतात. पण निष्कर्ष हा आहे की दिव्य स्वभावयुक्त मनुष्याचा, मग जो भगवंतांशी ज्यांना जोडलं जायचंय त्याने त्या दिव्य शुद्ध भक्ताशी जोडणी केली पाहिजे. आणि अशा प्रकारे त्यांच्या अं, अं, संलग्नतेमुळे त्या गोष्टीची निश्चितच मनुष्य प्राप्ती करू शकतो. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजनः दम्भा अहंकारा संयुक्तः कामरागबलान्वितः कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्तः शरीरस्थं तान् विद्यासुरनिश्चयान्. हरे कृष्ण. वसुधा माताजी. जे लोक दंभ आणि अहंकाराने शास्त्र समत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात, जे मूर्ख असतात आणि शरीराच्या प्रत्येक तत्वाला त्याचबरोबर आणि परमात्म्याला एक उच्च त्यांना आसुर म्हटले जाते. असे अनेक लोक आहेत जे शास्त्रामध्ये उल्लेख नसलेले तपस्या निर्माण करतात. उदाहरणार्थ जे उपोषण अंतस्थ हेतुपूर्वक केले जाते, जसे राजकारणात करतात, त्या उपोषणात शास्त्रामध्ये उल्लेख नाही. सामाजिक अथवा राजकीय हेतूसाठी उपोषण करणे हे शास्त्र संमत नाही. केवळ आध्यात्मिक उन्नतीकरता उपवास करण्याला शास्त्रांची मान्यता आहे. भगवद्गीतेनुसार जे लोक अंतस्थ हेतूने उपोषण करतात ते असुर लोक होत. त्यांचे कार्य शास्त्रांच्या विरुद्ध असते आणि यामुळे सामान्य लोकांना मुळीच लाभ होत नाही. वस्तुतः ते दंभ, मैत्या, अहंकार, काम आणि विषय भोगावरील आसक्तीमुळे कर्म करतात. अशा कृत्यांमुळे केवळ ज्या पंचमहाभूतांनी शरीर बनलेले आहे ती पंचमहाभूते नव्हे तर शरीरामध्ये वास करणाऱ्या भगवंतांनाही कष्ट होतात. राजकीय उद्दिष्ट प्राप्तीसाठी केलेले असे अनधिकृत तप किंवा उपोषण हे निश्चितच इतरांना त्रासदायक असते. अशा उपोषणाचा वेदांमध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. आसुरी मनुष्याला वाटेल की अशा मार्गाने आपण आपल्या शत्रूला किंवा इतर पक्षाच्या लोकांना आपल्या इच्छाशी सहमत होण्यास भाग पाडू, परंतु कधी कधी अशा उपोषणाने मनुष्याचा मृत्यूही होतो. भगवंत अशा कृत्यांना संमती देत नाहीत व ते म्हणतात की अशी कृत्य करणारे लोक म्हणजे असुरच आहेत. अशी प्रदर्शने म्हणजे भगवंताचा अपमानच होय, कारण अशी कृत्ये वेदांची अवज्ञा करून आचरली जातात. या संदर्भात अचेतस हा शब्द महत्वपूर्ण आहे. सामान्य मनस्थितीच्या लोकांनी शास्त्रातील विधिविधानांचे पालन केलेच पाहिजे. ज्यांची अशी मनस्थिती नाही ते शास्त्रांची उपेक्षा आणि अवज्ञा करतात व स्वनिर्मित तपाचे आचरण करतात. पूर्वीच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असुरांचा शेवट कसा होतो हे मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे. अशा लोकांना भगवंत आसुरी लोकांच्या पोटी जन्म घेण्यास भाग पडतात. परिणामी ते लोक भगवंताशी असलेला आपला संबंध न जाणता
जन्मोजन्मी आसुरी वृत्तीने जगतात. परंतु जर अशा लोकांना वैदिक ज्ञानाचा मार्ग दर्शवणाऱ्या आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाचे भाग्य लाभले तर ते या भौतिक जंजाळातून सुटून परामगतीला प्राप्त होऊ शकतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग इथे राजसिक आणि तामसिक अशा प्रकारच्या, की मग तुम्ही जे काही मग ज्या प्रकारे हे उपोषण केली जातात किंवा मग स्वतःच्या अहंकाराला जपण्यासाठी, स्वतःला काही मिळवण्यासाठी, ही कुठल्याही याला शास्त्राचा आधार नाहीये. पण जे एकादशीचा उपवास केला जातो किंवा जे काही शास्त्रामध्ये उपवासाचं महत्व दिलेलं आहे त्याला आधारित त्याला निश्चितच शास्त्राचा आधार आहे आणि त्याला ती मान्यता आहे, ती वेदांची शास्त्राची मान्यता आहे. परंतु कुठल्याही प्रकारच्या अघोरी अशा, मग आपण जेव्हा म्हणतो की योग केला जातो, मग काही व्यायाम केले जातात, आसनं, आणि वाटेल तसं शरीराला, आणि त्या मग आपण बघतो काही काही ठिकाणी तर काहीतरी मातीमध्ये डोकं खुपसून घेतात, उलट होतात, ते काहीतरी नॅचरल आणि कुठल्या तरी म्हणजे एका भ्रामक कल्पनेमध्ये आणि कुठल्या तरी की आपण अशा प्रकारे परमात्म्याशी जोडले जातोय, अशा अघोरी कल्पनांनी कुठेतरी स्वतःलाच ग्रासायचं, स्वतःच्या तर्कामध्ये जगायचं, आणि अशा प्रकारे तुम्ही त्या आत्म्याला नाहीच, म्हणजे शरीर रूपी अशा त्या आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे, पण ते शरीर कशाचं बनलंय, मग पंचमहाभूतांचं. आणि म्हणूनच अशा या पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल याला तुम्ही निश्चितच त्रास देता, त्याच्याबरोबर तुम्ही त्या परमात्म्यालाही छळता. आणि म्हणूनच कुठेतरी या गोष्टीला जाणलं पाहिजे की ही आसुरी प्रवृत्ती आहे. कुठेतरी या ज्या प्रकारच्या श्रद्धेचा उल्लेख केलेला आहे की भगवंत अशा कृत्यांना कुठल्याही संमती देत नाही, तर हा असुरांनी केलेला भगवंतांचा अपमानच हो, वेदांची अवज्ञा आचरली जाते. अचेतसा हा शब्दांनी सामान्य मनस्थितीच्या लोकांनी शास्त्रातील विधिविधानांचे पालन केलेच पाहिजे. ज्यांची मनस्थिती नाही ते शास्त्रांची उपेक्षा आणि आज्ञा करतात. कारण मग बघा, पुन्हा आपण बघतो की सत्व, रज आणि तमोगुणांचा इफेक्ट आहे. सत्वगुण निश्चितच या गुणांचा अवलंब करतात, परंतु रजो आणि तमोगुण जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत आणि जे विकर्मामध्ये आहेत, मग अशा प्रकारचे लोक निश्चितच या गोष्टींना जाणत नाही. ते शास्त्राची उपेक्षा आणि अवज्ञा करतात. सॉरी, स्वनिर्मित तपाचे आचरण करतात. आणि पूर्वीच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे आसुरांचा शेवट कसा होतो हे आपण 16व्या अध्यायात जाणलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत आसुरी लोकांच्या पोटी जन्म घेण्यास, अशा लोकांना भगवंत आसुरी लोकांच्याच पोटी जन्म घेण्यास कारण भगवंत त्यांना आसुरी योनीतच टाकतात, कारण त्यांचं ते कर्म, त्या कर्माचं, त्या जन्मीचं कर्म त्यांना पुढे त्याच नरक यातना देण्यासाठी कारणीभूत असतं. म्हणून भगवंत अशा आसुरी प्रकारच्या, मग भगवंतांनी सांगितले की जे गुरूंच्या सान्निध्यामध्ये येतात आणि निश्चित स्वतःला पडताळून बघतात, स्वतःला सुधारण्याची कुठेतरी एक संधी मिळवून देतात. कारण मनुष्य जन्म आहे हो. हरे नम हरे नम हरे नम केवलम एव नास्ती एव कलौ नास्ती एव नास्ती एव गतीर अन्यथा. या मनुष्य जन्माचं सार्थक करायचंय तर नाम जप करायचंय, भगवंतांची सेवा करायची आहे, अशा प्रकारे भगवंतांशी जोडलं जाणार आहे. परंतु आसुरी वृत्तीचे लोक मात्र हे जाणू शकत नाही, जे तमोगुणामध्ये असतात. वैदिक ज्ञानाचा मार्ग दर्शवणाऱ्या आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शन जर यांना लाभलं तर ते भौतिक जंजाळातून परमगतीला प्राप्त होऊ शकतात. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण. आहारः तु अपि सर्वस्वं त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपतस्ता यज्ञः तपः तथा दानं तेषां भेदम इमं शृणु. हरे कृष्ण माताजी. प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या त्रिगुणांनुसार 3 प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप आणि दान यांचेही 3 प्रकार असतात. आता मी तुला त्यांच्यातले भेद सांगतो, ते ऐक. तात्पर्य: निरनिराळ्या प्राकृतिक गुणांना व स्थितींना अनुसरून आहार, यज्ञ, तप आणि दान यांचेही निरनिराळे प्रकार आहेत. या सर्व क्रिया एकाच स्तरावर होत नसतात. जे योग्य विश्लेषणाद्वारे कोणत्या प्रकारची क्रिया कोणत्या प्राकृतिक गुणामध्ये केली जाते हे जाणू शकतात तेच बुद्धिमान होय. जे सर्व प्रकारचे यज्ञ, आहार किंवा दान एकच समजतात त्यांना विवेक शक्ती नसते व ते मूर्खच असतात. मनुष्याने स्वेच्छेनुसार काहीही केले तरी सिद्धी प्राप्त होते असे म्हणणारे काही प्रचारक आहेत,
परंतु असे हे मूर्ख प्रचारक शास्त्रांच्या मार्गदर्शनानुसार प्रचार करीत नाहीत. हे कल्पित मार्ग निर्माण करीत आहेत आणि सामान्य लोकांना चुकीच्या मार्गाने नेत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे आता आपल्याला 3 गुणांचं, मग यज्ञ, दान आणि तप, आणि शिवाय मग जो आहार, आता या आहाराचं सुद्धा आपल्या स्वभावावरती किती इम्पॅक्ट आहे, जे आपण 18 दिवसांच्या वर्गामध्ये जाणलंय. तिथे ते फोटो पण दाखवले गेलेत की काय सात्विक मनुष्य काय आहार खातोय, राजसिक आणि तामसिक, कारण त्या अन्नाचा त्यांच्यावरती तो इम्पॅक्ट असतो. आणि जे योग्य विश्लेषण कोणत्याही प्रकारची क्रिया कोणत्याही प्राकृतिक गुणांमध्ये केली जाते हे जाणू शकतात तेच बुद्धिमान होत. कारण मग हे सर्व प्रकारचे यज्ञ, आहार, दानच एकच समजतात. कारण मग जे सत्व गुणांमध्ये आहेत ते निश्चितच या गोष्टींना जाणू शकतात. परंतु रजो आणि तमो गुणांची आपण काहीही ग्वाही देऊ शकत नाही. कारण असे लोक मग त्या सकाम कर्मामध्ये तर असतातच, परंतु विकर्म धाडून कुठल्याही स्वरूपाने मला ते मिळवायचंच आहे अशा प्रकारे ती गोष्ट असते. म्हणून ती श्रद्धा सुद्धा निश्चितच हीन स्वरूपाची असते. मूर्ख प्रचारक शास्त्राच्या मार्गदर्शनानुसार प्रचारक करीत आहेत, ते स्वकल्पोल कल्पित मार्ग निर्माण करीत आहेत सामान्य लोकांना चुकीच्या मार्गाने. कारण तिथे कशा प्रकारे ती श्रद्धा जी आहे, ती श्रद्धा मग जर सामान्य माणसाचं त्या प्रकारचं त्रिगुणांचा प्रभाव तर असेलच, पण जी मानसिकता त्यांची कमी असेल अशा प्रकारे त्यांनी आध्यात्मिक गुरुकडे जर गेले नाही ते, तर निश्चितच ते भरकटले जाऊ शकतात. आणि ते भरकटले या इतर तमोगुणातल्या लोकांमुळे ते भरकटले जाऊ शकतात. कारण इथे कुठेतरी भगवंतांना भगवंतांना श्रेष्ठत्व न देता की मनुष्य स्वबळावरती असं करू शकतो, ह्या करू शकतो, त्या करू शकतो, या सगळ्या गोष्टींनी खूप मेस्मराईज, खूप अशा काय म्हणतो ना आपण, परत परत त्याच्या गोष्टी त्यांचा उल्लेख केला जातो आणि त्या प्रकारे त्यांना तसं सांगितलं जातं. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट बंबार्ड केली जाते, परत परत ती अशी आपटवली जाते डोक्यावर, हृदयावरती, आणि अशा प्रकारे मग ती विचारसरणी तयार होते. आयुसत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धनः रस्यः सिग्नः स्थिरा हृदया आहारः सात्विक प्रियः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहार त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवनशुद्धी करतो आणि बल, आरोग्य, सुख आणि संतोष प्रदान करतो. असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग सत्वगुणी मनुष्यांचा आहार काय असतो आणि तो त्यांचं आयुष्य वृद्धिंगत का करतो? कारण तिथे सात्विकता आपल्याला दिसते. आपल्याला त्या अन्नामध्ये सात्विक गुण आढळतात. इतकं ते सात्विक. मग आपण जेव्हा आता हे सात्विक एपिसोड बघतो, रजनी माताजी सध्या जे आपल्या इस्कॉन मँगलोरच्या वेबसाईट वरती, आय मीन युट्यूब वरती लाईव्ह असतं ते, आणि प्रत्येक महिन्याला मला वाटतं शेवटच्या कुठल्या तरी वारी, किंवा आता ते महिन्यानी घ्यायला लागलेत, नाही तर आधी आठवड्याला असायचं, जिथे सात्विक आहार केला जातो. मग तिथे कुठेही कांदा लसूण नाही, मग इतर अशा ज्या कुठल्याही तामसिक कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रकारच्या गोष्टींचा वापर केला जात नाही, आणि तशा प्रकारचं सात्विक अन्न केलं जातं. मग हे सात्विक अन्न काय देतं, तर तुमच्या मेंदू आणि पेशींना सुद्धा ते शुद्ध करत असतं. आहारव शुद्ध सात्विक शुद्ध, म्हणजे कशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायात पण जाणलं बघा, की तो आहार जो शुद्ध आहार सेवन केला तो निश्चितच आपलं आचरण सुद्धा तो शुद्ध करीत असतो. आणि असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. बघा तुम्ही एखाद दिवस सलग 2-3 दिवस असं काही तामसिक राजसिक अन्न खा, आणि 2च दिवस मग सात्विक अन्न खाल्ल्यावर त्याची जी काही चव असते आणि जी मनाला प्रसन्न करते, मग ते तामसिक आणि ते राजसिक असं सगळं स्पायसी आणि हे ते कधीतरी ठीक आहे. म्हणून मुलांना सांगताना मी सांगायचे की हो पिझ्झा बर्गर तुम्हाला पाहिजे, पण त्याचे कुठेतरी लिमिटेशन्स पाहिजे. अगदी ते सोडून देऊ शकत नाहीत मुलं, पण निश्चितच आपण पालक म्हणून ते निश्चितपणे त्या लहान मुलांना तसं सांगून त्या प्रकारे त्यांच्या सवयी आणि त्या प्रकारचं अन्न त्यांना ग्रहण करायला दिलं पाहिजे. तत्वम बलवनात्युत्त तीक्ष्ण रूक्ष विदाहिनः आहार राजसस्येष्टा दुःख शोकामय प्रदाः. हरे कृष्ण. वसुधा माताजी. रजोगुणी मनुष्यांना अत्यंत कडू, आंबट, खारट
गरम, तिखट, शुष्क आणि दाहकारक आहार प्रिय असतो. असा आहार दुःख, शोक आणि व्याधी निर्माण होण्यास कारणीभूत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा किती ओव्हर सगळे टेस्ट आहेत, कारण सगळ्या राजसिक गोष्टींनी भरलेल्या आहेत. आंबट, खारट, गरम, तिखट, शुष्क. कारण कुठेतरी इतकं असं ते मसालेदार आणि अगदी डोळा नाकात ओळखतात पाणी येईल तितक्या स्वरूपाचं ते अन्न खाण्याची एकदम ती तामसिकता त्या अन्नामध्ये जाणवू शकते. असा आहार दुःख, शोक आणि व्याधी निर्माण करण्याचा. आणि आपण बघतो आताच्या या जे फास्ट फूड आणि हे सगळं जंक फूड खाल्लं जातं त्याचे परिणाम आपण प्रत्यक्ष बघतोय. आणि म्हणूनच ते कुठेतरी काय होण्यास कारणीभूत होतं, तर ते निश्चितच दुःख, व्याधी निर्माण होण्यासाठी कारणीभूत असतं. हरे कृष्ण. माधवी माताजी. हरे कृष्ण. यातयामं यातयामं गतरसम्पूतिं पर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेद्यं भोजनं तामसप्रियम्. 3 तासांपेक्षा अधिक काळापूर्वी शिजवलेले, बेचव, नासलेले, दुर्गंधीयुक्त, उष्टे आणि अपवित्र पदार्थांनी युक्त असे अन्न तमोगुणी लोकांना प्रिय असते. तात्पर्य: आयुष्य वृद्धी करणे, मनशुद्धी करणे आणि बलवृद्धी करणे हाच अन्नाचा एकमेव उद्देश आहे. प्राचीन काळी महान ऋषींनी दुग्ध पदार्थ, साखर, तांदूळ, गहू, फळफळावळे, भाजीपाला इत्यादी आरोग्यवर्धक आणि दीर्घायू देणाऱ्या अन्नाची निवड केली. असे अन्नपदार्थ सत्वगुणी मनुष्यांना अत्यंत प्रिय असतात. भाजलेला मका, काकवी इत्यादी अन्नपदार्थ जरी स्वादिष्ट नसले तरी दुधाबरोबर किंवा इतर अन्न पदार्थांबरोबर त्याचे मिश्रण केल्यास तेही स्वादिष्ट बनू शकतात आणि मग ते सात्विक होतात. हे सर्व खाद्यपदार्थ नैसर्गिकरित्याच पवित्र असतात. मद्य, मांस यासारख्या अपवित्र पदार्थांपासून ते पूर्णतः भिन्न असतात. 8व्या श्लोकामध्ये उल्लेख केलेल्या स्निग्ध पदार्थांचा हिंसा करून मिळवलेल्या जनावरांच्या चरबीशी काही संबंध नाही. हीच जनावरांची चरबी दुधाच्या रूपामध्ये प्राप्त होते. दूध हे सर्व अन्न पदार्थांपैकी अत्यंत पौष्टिक आहे. दूध, लोणी, चक्का इत्यादी दुग्ध पदार्थांपासून स्निग्धता प्राप्त होते व त्यामुळे निरपराध प्राण्यांची हिंसा करण्याची आवश्यकता राहत नाही. केवळ पाशवी रजोवृत्तीमुळेच प्राण्यांची हिंसा होत असते. दुधापासून चरबी प्राप्त करणे हीच सुसंस्कृत पद्धती आहे. हिंसा करणे हा नरपशूंचा मार्ग आहे. डाळ, वाटाणे, गहू इत्यादी पदार्थांपासून विपुल प्रमाणात प्रथिने प्राप्त होतात. कडू, अतिशय खारट, अतिशय उष्ण, अतितिखट अशा राजसिक पदार्थांमुळे उदरातील जठररस कमी होतो व यामुळे पीडा व रोग निर्माण होतात. तमोगुणी आहार हा असा शिळा असतो. 3 तासांपूर्वी शिजवलेला कोणताही पदार्थ तामसिक असतो. भगवंतांना अर्पण केलेल्या अन्नाव्यतिरिक्त तामसिक अन्न हे नासलेले असल्यामुळे त्यामधून दुर्गंधी येत असते. अशा अन्नाकडे तमोगुणी लोक आकर्षित होतात, परंतु सत्वगुणी लोकांना मात्र अशा अन्नाची किळस येते. सर्वप्रथम भगवंतांना अर्पिलेले किंवा साधूजनांनी, विशेषतः आध्यात्मिक गुरूंनी ग्रहण केलेले उच्चिष्ट केवळ खाता येते. अन्यथा उष्टे भोजन तमोगुणी समजले जाते आणि असे अन्न संसर्ग दोष किंवा रोग पसरविते. तमोगुणी मनुष्यांसाठी असे अन्न जरी अतिशय स्वादिष्ट असले तरी सत्वगुणी मनुष्यांना असे अन्न आवडत नाही व ते अशा अन्नास स्पर्शही करीत नाहीत. सर्वोत्तम भोजन म्हणजे भगवत प्रसाद होय. भगवद्गीतेत भगवंत सांगतात की ते भाजीपाला, धान्य आणि दुधापासून बनवलेले पदार्थ भक्तिभावाने अर्पण केल्यास स्वीकारतात. पत्रम, पुष्पम, फलम, तोयम अर्थात भक्ती आणि प्रेम या 2 प्रमुख गोष्टींचाच भगवंत स्वीकार करतात. परंतु असाही उल्लेख आहे की प्रसाद हा विशिष्ट पद्धतीने तयार केला पाहिजे. शास्त्रातील आदेशानुसार तयार केलेले व भगवंतांना अर्पण केलेले कोणतेही अन्न जरी अत्यंत शिळे असले तरी ते ग्रहण केलेच पाहिजे, कारण असा अन्नरूपी प्रसाद हा दिव्य असतो. म्हणून अन्नाला निर्जंतुक, खाण्यास योग्य आणि रुचकर बनवण्यासाठी ते भगवंतांना अर्पण केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण बघितलं की रजोगुणातील व्यक्ती काय खाते, तर कडू, आंबट आणि मसालेदार आणि असं सगळ्या जहाल गोष्टींना खातात, कारण त्याचे विचारही तसे बनतात. आपण आताच्या या सध्याच्या परिस्थितीमध्ये बघतोय जंक फूड, पिझ्झा, बर्गर आणि हीट इतकी उत्पन्न करते ज्याचे परिणामही आपल्याला अगदी तिथल्या तिथेच बघायला मिळतात.
आणि मग अशाच प्रकारे तामसिक गुण काय करतात, तर तामसिकता ही सगळं ते चीज म्हणजे जे अगदी ज्या आपण म्हणतो ना ज्या प्राण्यांच्या याच्यावर बनवलेलं असतं की त्या आळ्या हे करून त्यांना त्याच्यापासून तो पदार्थ फर्मेंट करून किंवा काही गोष्टींचं मग त्याचं प्रोसेसिंगही त्याच प्रकारचं असतं आणि त्याचे त्याचे गुणही त्या अन्नाचे त्याच प्रकारचे असतात. आणि इथे प्रत्यक्ष इस्कॉनचा जो सगळ्यात महत्वाचा रेग्युलेटरी प्रिन्सिपल आहे मांसाहार करू नये, कारण तुम्ही दुसऱ्या प्राण्यांना कुठेतरी मत्सर करताय आणि स्वतःची ती म्हणजे कुठेतरी स्वतःची तृषा स्वतःची भूक भागवण्यासाठी त्या पशूंना त्या मूक प्राण्यांना मारायचं ही किती किती चुकीची गोष्ट आहे. आणि यांना पूर्णपणे भगवंतांनी निषिद्ध मानलेलं आहे. म्हणून प्रभुपाद हे 4 नियम कटाक्षाने सांगतात. मांसाहार करू नये, जुगार खेळू नये, परस्त्रीची अवैध असे संबंध ठेवू नयेत आणि मद्यपान करू नये. अशा प्रकारचे ह्या 4 प्रिन्सिपल्सच्या मागे 4 तत्व आहेत त्याच्या मागे आणि त्याच्यातलंच हे मांसाहार करू नये. कारण तुम्हाला अनेक दूध दुभते उपलब्ध आहेत तो प्राण्यांपासून मग निरनिराळ्या गोष्टींपासून त्यांच्या दुधापासून प्रथिन उपयुक्त अशा गोष्टी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर अनेक आपल्या कडधान्यांमध्ये भाज्यांमध्ये निरनिराळ्या प्रकारची प्रथिनं आहेत. म्हणजे सगळ्या सगळ्या स्वरूपाचं तुम्ही जे मल्टीव्हिटॅमिन मल्टी मिनरल असं सगळं अन्न तुम्हाला त्या सात्विकतेमध्ये मिळू शकतं जर तुम्ही ती स्वतः शरीराला अशी सवय लावली तर. आणि तर ते अन्न तसं खाल्लं तर ते गुणही तसेच तयार होतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे जरी मग भगवंतांनी सांगितलं जरी मांसाहार करत नसले आणि शाकाहार जरी करत असले तरी भगवंतांना अर्पण केलेलं अन्न, कारण तिथे कृतज्ञता आहे. सात्विक आहार आहार शुद्ध शुद्ध देह शुद्ध करतो. देह पेशी आणि आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना मेंदूला आपल्या सगळ्या विचारांना ते शुद्ध करत असतं. अशा या 3ऱ्या अध्यायात आपण म्हटलं की जेव्हा आपण त्यागाचं चक्र बघतो मग तिथे आपण त्यागाची भावना की कशा प्रकारे शेतकरी भगवंतांपर्यंत पोहोचवते आणि त्या त्यागभावनेतून केलेलं चक्र जे अन्न असतं ते निश्चितच त्यालाही तेच महत्व लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण भगवत प्रसाद जो ग्रहण करतो त्या भगवत प्रसादाचं खूप अगाध महात्म्य आहे. आणि म्हणूनच त्यानुसार आपण त्या कृष्ण भावनेशी अजून जोडले जातो आणि कृष्ण भावनेमध्ये स्वतःला समरस करू पाहतो आणि ती उन्नती साधू शकतो. अफलाकांक्षिभिर्यज्ञो विधिदष्टो य इज्यते यष्टव्यमेवेति मनः समाधाय स सात्विकः. हरे कृष्णा. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. फलांची आकांक्षा न करणारे आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला 3 प्रकारच्या श्रद्धा जसं म्हटलंय की श्रद्धात्रय विभाग योग. मग इथे श्रद्धा ही 3 प्रकारच्या माध्यमातून आपल्याला जाणायची. यज्ञ, तप आणि दान. मग जो यज्ञ याग केले जातात पूजा अर्चा केल्या जातात जसं आपण त्रेतायुगामध्ये बघितलं त्या काळाचा यज्ञ काय होता तर मंदिरांमध्ये जाऊन यज्ञ याग आणि याच गोष्टी केल्या जायच्या. जसं द्वापार युगामध्ये काय तर भगवंतांची जाऊन तिथे उपासना केली जायची अर्चना पूजा केली जायची. आणि त्याचप्रमाणे या कलियुगाचा यज्ञ हा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे नामस्मरण हा या कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच आपण कशा प्रकारे तर या सकाम कर्मात न अडकता पण ते फळांची अपेक्षा न करता जे फक्त कर्तव्य पूर्तीसाठी तो यज्ञ केला जातो मग तिथे कृष्ण भावना परत मिसिंग आहे. कर्तव्य भावनेने ती गोष्ट केली जाते. मग तिथे कुठेतरी सात्विक प्रकारची श्रद्धा आहे ती पण तिथेही कुठेतरी उणीवा भासताय. आणि म्हणूनच सामान्यतः असे कर्मकांड भौतिक लाभप्राप्तीच्या हेतूने केले जाते परंतु ते सात्विक असू शकत नाही. मग आपल्याला हे जाणायचं आहे की फळाची आशा न ठेवता यज्ञ करावं कर्तव्य म्हणून यज्ञ केला पाहिजे. या बाबतीत मंदिरातील कर्मकांडांचे उदाहरण योग्य आहे. सामान्यतः असे कर्मकांड भौतिक लाभप्राप्तीच्या हेतूने केले जाते परंतु ते सात्विक असू शकत नाही. कर्तव्य म्हणून मनुष्याने मंदिरात गेले पाहिजे व तेथे त्यांना भगवंतांना वंदन करावे पुष्प नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. प्रत्येकाला वाटते की भगवंतांची केवळ आराधना करण्याकरता मंदिरात जाणे व्यर्थ आहे. आर्थिक लाभासाठी आराधना करणे हे शास्त्र संमत नाही. अर्च विग्रहाला दंडवत करण्याकरिताच केवळ मनुष्याने मंदिरात गेले पाहिजे. यामुळे मनुष्य सत्व गुणांमध्ये स्थित होईल
प्रत्येक सुसंस्कृत मनुष्याचं कर्तव्य आहे की त्याने शास्त्रोक्त विधींचं पालन केलं पाहिजे, भगवंतांना प्रणाम केला पाहिजे. या सगळ्या आपले संस्कार आहेत आणि म्हणूनच कुठेतरी ही वृत्ती जी आहे ती आपलं कर्तव्य म्हणून जेव्हा त्या गोष्टीला अनुसरून केलं जातं तेव्हा ती सात्विकतेमध्ये मोडते. तो यज्ञ जो आहे, ज्या यज्ञाची जरी कर्माची फळं नसतील उपलब्ध तरी त्या प्रकारच्या यज्ञाला जो कुठेतरी तिथे कृष्ण मिसिंग आहे, ती भावना मिसिंग आहे आणि कुठेतरी स्वतःच्या मोक्ष प्राप्तीसाठी मग ते सकाम कर्मामध्ये अडकलेले असतात आणि म्हणूनच त्यांना त्या प्रकारे त्यांनी त्या श्रद्धेला मानलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच प्रत्येक सुसंस्कृत मनुष्याचं कर्तव्य आहे की त्याने शास्त्रोक्त विधींचं पालन केलं पाहिजे आणि भगवंतांना पुन्हा ये शास्त्र विधी मुत्सृज्य, या शास्त्राला, गुरु शास्त्र आणि साधू याला पडताळून पुढे जायचंय. जे कर्म करतो आहोत ते मी करतोय ते बरोबर आहे हे स्वतःच ठरवून नाही मोकळं होऊ शकत आपण, त्या शास्त्राचा आधार घेणं गरजेचं. अभिसंधाय तु फलम दंभार्थमपि चैव यत् इज्यते भरतश्रेष्ठ तम यज्ञं विद्धि राजसम. हरे कृष्ण. वसुधा माताजी. परंतु हे भरतश्रेष्ठा दंभार्थ किंवा भौतिक लाभ प्राप्तीसाठी जो यज्ञ केला जातो तो राजसिक यज्ञ असल्याचे जाण. काही वेळा कर्मकांडे आणि यज्ञ हे स्वर्ग लोकाप्रत उन्नत होण्याकरिता किंवा इहलोकी लाभ प्राप्ती करण्यासाठी केले जातात. असे यज्ञ किंवा कर्मकांड राजसिक असल्याचे समजले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे फळांची अपेक्षा केली जाते. कर्मकांड कारण ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं, भगवंतांच्या नाही. आणि म्हणून असे जे यज्ञ केले जातात ते कर्मकांड आणि स्वर्ग लोकाप्रत की मला उच्च लोकाची, मग पुण्यकर्म केलं जातं. यज्ञ करताय, सगळी तयारी केली आहे, मनामध्ये भावना आहे, ते मंत्र उच्चारून केलं जातं, सगळं केलं जातं, पण तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. मग ते यज्ञ या केले जातात ते स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता केल्या जातात आणि म्हणून मग ते राजसिक स्वरूपाचं कर्मकांड मानलं जातं, यज्ञ तसा मानला जातो. विधिहीनम सुष्टान्नम मंत्रहीनम दक्षिणम श्रद्धा, सॉरी माधुरी माताजी, मी वाचून घेते मग वाचा. श्रद्धा विरहितम यज्ञम तामसम परिचक्षते. वाचा माताजी, तुम्ही एकदा श्लोक वाचा. शास्त्रविधींची उपेक्षा करून प्रसाद वितरित केल्या वाचून मंत्रोच्चारण न करता, उपाध्यायांना दक्षिणा न देता आणि श्रद्धा रहित असा जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तामसिक मानला जातो. तात्पर्य, तामस श्रद्धा म्हणजे वास्तविकपणे अश्रद्धाच होय. कधी कधी लोक केवळ धनार्जनासाठी देवतांची उपासना करतात आणि मग ते धन शास्त्रविधींचे उल्लंघन करून मनोरंजन करण्यामध्ये खर्च करतात. धार्मिकतेच्या अशा प्रदर्शनाला किंवा देखाव्याला वास्तविक मान्यता नाही. असा देखावा निव्वळ तामसिक असतो. यामुळे आसुरी प्रवृत्ती निर्माण होते आणि मानव समाजाला यांच्यापासून मुळीच लाभ होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग राजसिक श्रद्धा ही कर्मकांडात अडकली. तशी सामसिक श्रद्धा काय, तर ती तर शास्त्रविधींना मानतच नाही, उल्लंघन करून सगळ्या गोष्टींना, की मग प्रदर्शन आहे तिथे आणि ही अश्रद्धाच मानली जाते. केवळ धनार्जनासाठी देवतांची उपासना करतात, मग उल्लंघन करून मनोरंजन करण्यामध्ये खर्च करतात. धार्मिकतेच्या अशा प्रदर्शनाला आणि देखाव्याला वास्तविक मान्यता देता येत नाही. असा देखावा केवळ तामसिकच असू शकतो. यामुळे आसुरी प्रवृत्ती निर्माण होते. मग असुराच्या म्हणजे ते यज्ञ करून कधी कधी त्या गोष्टीला अशा प्रकारे केलं जातं की मग तिथे कुठेतरी आसुरी भाव, कुठेतरी भगवंतांसाठी ते यज्ञ केले जातात पण त्यामागचे जे भाव असतात ते पूर्णपणे चुकीच्या मार्गाचे असतात आणि त्या प्रकारे ती गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून तामसिक यज्ञ हे कुठेतरी अज्ञानाकडे आणि त्या अंधकाराकडे वाटचाल करीत असतात. तो यज्ञ तामसिक मानला जातो, जो श्रद्धा रहित आहे, जो शास्त्राला गुरु साधू शास्त्र यांना तर पडताळून पाहतच नाही, परंतु शास्त्राच्या आधारित घेऊन किंवा कुठल्याही शास्त्रोक्त पद्धतीने तो जो केला जात नाही त्याला कुठेतरी तामसिक यज्ञ म्हटलं आहे. देव द्विज गुरु प्राज्ञम पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्य अहिंसांच शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण. दीना माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवंत, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु व माता पित्यांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींची पूजा करणे
आणि पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता आपल्याला जर यज्ञ बघितला म्हणजे आपण श्रद्धा बघतोय, मग ही श्रद्धा जसं आपण 3 माध्यमातून बघतोय. यज्ञ कसे केले, मग सत्व, रज आणि तमोगुणाच्या व्यक्तींनी कशा प्रकारचे यज्ञ केले. मग सात्विकता यज्ञ करतीये, तिथे कर्माच्या फळांची अपेक्षा केली जात नाहीये, पण कुठेतरी ती गोष्ट ही तिथे तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. तिथे पुन्हा मोक्ष प्राप्तीसाठी केली जाते ती गोष्ट, आणि म्हणून तिथेही ती गोष्ट बांधली जाते. म्हणून अशा प्रकारच्या सात्विकतेला, अशा प्रकारच्या श्रद्धेला, यज्ञाला सात्विक यज्ञ म्हटले. कर्मकांडामध्ये जो अडकला यज्ञ तो कुठेतरी राजसिकतेमध्ये, आणि जो अंधकारामध्ये, अज्ञानामध्ये पूर्ण आहे तो कुठेतरी तामसिक यज्ञ आहे, की तो अघोरी वृत्तीनेच केला जातो, आणि त्याला कुठेतरी अघोरी वृत्तीनेच करणारा तामसिक यज्ञ म्हटलं जातं. मग आता त्याच्या पुढे आपल्याला यज्ञ, तप. मग तप म्हणजे काय, तर हे तप केलं जातं. मग आपण जेव्हा आळवतो देवाची प्रार्थना, मग अनेक वर्षे तप केलं जातं. जसं म्हटलं की हे ध्यान करणं, तप करणं, हे सत्ययुगाचा यज्ञ होता. कारण की का, तेव्हा अनेक लाखो लोक वर्ष जगायची, आणि तिथे तेव्हा ते शक्य होतं कारण वातावरण तसं पूरक होतं. परंतु या कलियुगामध्ये साधं 5 मिनिटं डोळे लावून तुम्ही एका जागी शांत बसू शकणं म्हणजे ते खरोखर दिव्य आहे, आणि कुठेतरी खूप चॅलेंजिंग असतं. आणि म्हणून अशा याच्यामध्ये ध्यान धारणा करणं खूप महत्वाचं आहे. म्हणून ते अष्टांग योगाचे टप्पे भगवंतांनी सांगितले. पण जिथे द्वापार युगात प्रत्यक्ष अर्जुनानेच मान्य केलेलं आहे की मी हे करू शकत नाही, आता त्या क्षणी तिथे नाही करू शकत, मग कलियुगातल्या गोष्टी लोकांची काय कथा आहे. आणि म्हणून मग या तपाला, मग हे जे तप केलं जातं हे शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप केलं जातं. अशा प्रकारच्या तपाला सात्विक तप, एकत्रितपणे त्याला सात्विक तप म्हटलं जातं. मग हे तप म्हणजे काय केलं जातं, तर पूजा केली जाते गुरुजनांची, माता पित्यांची, भगवंतांची पूजा. जे माता पिता गुरुस्थानी आहेत भगवंतांच्या, आपण अगदी त्यांचे म्हणजे ते आपल्यासाठी जो विचार करू शकतात तो कोणीही इतर करू शकत नाही. जसं आपण म्हणतो बीज देणारे पिता भगवंतच आहे. हो, भगवंतांना काळजी आहे आपली. जसं आपण एखादी मूल रस्त्यातून आई बरोबर चाललेले, आई वडिलांबरोबर, समोर एखाद्या वाघाच्या पिल्लूला बघितलं, वाघाला बघितलं, तर तो काय करेल, जाऊन आपल्या आई वडिलांना मिलगेल, कारण त्याला खात्री असते की आई वडील आपलं रक्षण करणार आहेत. तसंच आपल्या भगवंतांवर बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, आणि या भगवंतांवर दृढ विश्वास असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून मग ज्या प्रकारे तप केलं जातं, तप हे भगवंतांवर, माता पिता गुरु अशा सगळ्या व्यक्तींसाठी जे तप केलं जातं, त्यांना पूजन केलं जातं, त्यांचं ब्रह्मचर्य, सरळपणा, पावित्र्य, ब्रह्मचर्य, अहिंसा या सगळ्याला शारीरिक तप म्हटलं जातं. अशा प्रकारे त्या व्यक्तींची पूजा करणं, प्रत्यक्षामध्ये पूजा करणं, या सगळ्याला जे काही आपण पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा या गोष्टींचं पालन करतो, हे सगळं त्या शारीरिक तपाच्या खाली मोडलं जातं. मग शारीरिक तप, मानसिक तप आणि वाचिक तप. मग बोलण्यात माणूस म्हणतो ना, एकदा सुटले बाण सुटला त्या भात्यातून की मग तो पुन्हा घेता येत नाही. तसे बाण सुटला, जसे शब्द सुटले त्या तोंडातून, पुन्हा ते शब्द आत घेता येत नाही. त्याचप्रमाणे या गोष्टींना जाणायचं आहे. मग हे शारीरिक तप आपण म्हटलं. वैवाहिक संबंधांव्यतिरिक्त अन्यत्र कुठेही त्याने लैंगिक संबंध ठेवू नयेत, कारण विवाहांतर्गत लैंगिक संबंधच केवळ शास्त्रसंमत आहेत. याला ब्रह्मचर्य असे म्हटले जाते. शरीराच्या बाबतीत विचार केल्यास हे सर्व शारीरिक तप आहे. मनुष्याने त्या शारीरिक भावनेशी आधारित असं तप घ्यावं. आपण हा एक श्लोक घेऊया, आणि 18 श्लोक आहे त्याच्यामध्ये, तर आपण 2 श्लोक घेऊया, अजून 16 पर्यंत घेऊ, मग उद्या पुढचे 12 घेऊया. 2 भागामध्ये आपल्याला अध्याय पूर्ण करता येईल. मग आता वाचिक आणि मानसिक तप. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. वसुधा माताजी. सत्य, प्रिय, हितकारक आणि इतरांना शुद्ध न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वेद पठण करणे यांना वाचिक तप असे म्हणतात. इतरांचे मन शुद्ध होईल असे शब्द मनुष्याने बोलू नये. अर्थात गुरु आपल्या शिष्याला उपदेश देण्याकरता सत्य बोलू शकतात, परंतु अशा गुरुने आपले शिष्य नसलेल्यांना त्यांचे मन शुद्ध होईल अशा रीतीने बोलू नये. ही वाचिक तपस्या आहे. या व्यतिरिक्त मनुष्याने निरर्थक बोलू नये. शास्त्रसंमत बोलणे ही आध्यात्मिक क्षेत्रातील बोलण्याची पद्धती आहे. मनुष्य जे सांगतो त्याच्या पुष्टीकरता शास्त्रातील प्रमाणे तात्काळ त्याने उद्धृत केली पाहिजे.
व त्याच वेळी असे बोलणे हे कर्णमधुर होते. अशा आध्यात्मिक चर्चाद्वारे मनुष्याला सर्वोच्च लाभ प्राप्ती होऊ शकते व यामुळे तो समाजाची उन्नती करू शकतो. वेद हे अमर्याद आहेत. आहेत आणि मनुष्याने त्याचे अध्ययन करणे आवश्यक आहे. यालाच वाचिक तप असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचिक तप, वाचा, आपण जे काया वाचा म्हणजे वाचा ही आपली वाचा इतकी शुद्ध पाहिजे आणि म्हणूनच त्या वाचेला आपण तसं मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण तिथून कुठलेही अपशब्द, कुठल्याही वाईट शब्द, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टींना उच्चारलं नाही गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपण काळजी घेतली पाहिजे. मनुष्याने निरर्थक बोलू नये, शास्त्र संमत बोलणं, आणि ही आध्यात्मिक बोलण्याची पद्धत आहे. मनुष्य जे सांगतो त्याच्या पुष्टीकरता शास्त्रातील प्रमाणे तात्काळ त्याने उद्धृत केल्या पाहिजेत. त्याच प्रकारे असे बोलणे कर्णमधुर होते. अशा आध्यात्मिक चर्चांद्वारे मनुष्याला सर्वोच्च लाभप्राप्ती होऊ शकते. यामुळे तो समाजाची उन्नती करू शकतो. म्हणून साधू संघ, जो साधू संघ दिलेला आहे, या साधू संघाचं महत्व खूप आहे. कारण साधू संघामध्ये जे आपण एकमेकांशी बोलतो, मग आपण जसं सततम कीर्तयंतो माम, आपण जे तेषाम सतत युक्तानाम भजताम प्रीतीपूर्वकम, की मग आपण जे भगवंतांचं भजन म्हणतो, भगवंतांची पूजा करतो आणि आपण सतत भगवंतांविषयीचे विचार एकमेकांशी बोलतो, त्या साधू संघामध्ये बोलतो आणि त्यामुळे भगवंतांप्रती ती भगवत भक्तीमध्ये अजून दृढता येते, श्रद्धा वाढते. कारण मग कुठेतरी आपण बघतो योगमाया आणि मोहमाया भगवंतांचीच आहे. कुठेतरी थोड्या वेळासाठी जरी त्या मायेमध्ये गेलो तरी आपल्याला कुठेतरी ती माया लगेच अडकवायला टपलेली असते, कारण ती तितकीच स्ट्रॉंग आहे. हो, भगवंतांचीच मोहमाया आहे. म्हणून आपण स्वतःला त्या योगमायेमध्ये आणि म्हणूनच त्या स्पिरिच्युअल, त्या आध्यात्मिक असोसिएशन मध्ये सतत ठेवून, आणि म्हणून मग बोलताना आपण 10 वेळा विचार करून जे योग्य प्रकारचे शब्द बोलायचे आहेत, योग्य प्रकारची वाचिकता आपल्या मनात दिसली पाहिजे. म्हणून हे झालं वाचिक तप. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण मग आपल्या जिभेवरती जेव्हा रुळतं ते भजन आणि मग आपण ते कीर्तन म्हणतो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, अशी रुची निष्ठा, कारण ती रुची म्हणजे त्या नामस्मरणाची रुची आपल्या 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 मनामध्ये तयार होते. असं हे वाचिक तप आहे. मग मानसिक तप काय आहे तर बघूया आपण. हरे कृष्ण माधुरी माताजी. हरे कृष्ण. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनम आत्मं विनिग्रह भाव संशुद्धिः इति एतत् मानसम उच्यते. हरे कृष्ण माताजी. आणि समाधान, सरळपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि भावशुद्धी हे मानसिक तप आहेत. तात्पर्य: मानसिक तप म्हणजेच मनाला इंद्रिय तृप्तीमधून विरक्त करणे होय. मनाला असे प्रशिक्षण दिले पाहिजे की जेणेकरून जे इतरांचे हित कसे साधता येईल याचे सदैव चिंतन करीत राहील. मनासाठी योग्य प्रशिक्षण म्हणजे विचारांचे गांभीर्य होय. मनुष्याने कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ नये आणि इंद्रिय तृप्ती करणे सदैव टाळले पाहिजे. मनुष्याच्या स्वभावाचे शुद्धीकरण करणे म्हणजेच कृष्ण भावना भावित होणे होय. इंद्रियोपभोगाच्या चिंतनापासून मनाला दूर ठेवल्यानेच मानसिक समाधान प्राप्त होऊ शकते. आपण जितके अधिक इंद्रियोपभोगाचे चिंतन करतो तितके अधिक मन अतृप्त होते. सद्यस्थितीत इंद्रिय तृप्ती करण्यासाठी आपण मनाला अनावश्यकच निर्णया मार्गात प्रवृत्ती करतो आणि यामुळेच आपले मन समाधानी होण्याची शक्यता असते. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे आनंदमयी कथांनी युक्त अशा वेद, पुराण, महाभारत इत्यादींमध्ये मनाला संलग्न करणे होय. मनुष्य वैदिक ज्ञानाचा लाभ घेऊन शुद्ध बनू शकतो. मनामध्ये दुटप्पीपणा असू नये. सदैव इतरांचे हितचिंतन करावे. हितचिंतन करावे. मौन म्हणजे सदैव आत्मानुभूतीचा विचार करणे होय. या दृष्टीने पाहिल्यास कृष्ण भावना भावित मनुष्य यथार्थ रूपाने मौनी असतो. मनाला इंद्रियोपभोगापासून विरक्त करणे म्हणजेच मनोनिग्रह होय. मनुष्याने आपल्या व्यवहारामध्ये सरळ आणि साधे असावे. यामुळे त्याचे जीवन शुद्ध होते. या सर्व क्रियांचा समावेश मानसिक तपामध्ये होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर रचना दिलेली आहे. मानसिक तप बघा, मनाचं, मग या मनाला मार्गदर्शन करणं
या मनाला आपण 6व्या अध्यायामध्ये पण जाणलं की हे मन इतकं भिरभिर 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 फिरणार आहे की या वाऱ्याला एक वेळ अर्जुन म्हणतोय मी पकडू शकीन, पण मी अर्जुनालाही तेच वाटतंय. त्यांना वाटतंय की वाऱ्याला पकडू शकू पण आपण मनाला पकडू शकणार नाही. आणि म्हणून या मनाचं तप हे किती महत्वाचं आहे. म्हणून त्याच्यासाठी ती इंद्रिय नियंत्रण, इंद्रिय विषयापासून स्वतःला, कारण कुठेतरी मनाला सावरायचंय म्हणजे त्या इंद्रियांना सावरायचंय. जसं आपण तो रथ प्रत्येक वेळी डोळ्यासमोर आणला तर इंद्रियांच्या दोऱ्या या मनाच्या हातात आहेत, मनाच्या दोऱ्या बुद्धीच्या हातात आहेत. अशा प्रकारे या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करायचं आहे. मग खूप सुंदर असं उदाहरण आहे याच्यासाठी. म्हणजे बरीच बाकी पण उदाहरणं मी सांगेन तुम्हाला प्रत्येक याची. पण शारीरिक, मानसिक आणि वाचिक तप याच्यामध्ये मानसिक जे तप आहे, किती इनोसन्स बघा, म्हणजे किती इनोसन्स म्हणण्यापेक्षा की मनाचा शुद्धपणा, विशुद्ध असा भक्त. ज्या शुकदेव मुनींबद्दल आपण जाणलेलं आहे की ज्यांनी भागवत कथन केलेलं आहे परीक्षित महाराजांना, हे शुकदेव गोस्वामी हे व्यास मुनींचे पुत्र की जे 16 वर्षानंतर मातेच्या गर्भातून बाहेर आलेले आहेत. कारण त्यांना कुठेतरी या भौतिकतेमध्ये यायचं नव्हतं, परंतु मग शेवटी प्रत्यक्ष भगवंत त्यांना शब्द देतात की तू इथे ये, मी तुला भौतिक गोष्टीची तुझा संबंध लागू देणार नाही, होऊ देणार नाही. आणि अशा प्रकारे मग जेव्हा शुकदेव गोस्वामी आलेले आहेत पृथ्वीवरती, तेव्हा त्यांनी जेव्हा जन्म घेतलेला आहे तेव्हा ते जन्म घेता क्षणी ते तिथे थांबलेच नाही, ते तिथे पळत सुटले. आणि पळत सुटले कारण त्या पळत सुटण्याच्या मागे कारण त्यांना कुठेही अडकायचं नव्हतं कुठल्याही याच्यामध्ये. आणि म्हणूनच त्या भौतिकतेमध्ये तिथे कुठेही त्यांना अडकायचं नव्हतं. अशा प्रकारे तिथून त्यांनी पळ काढलेला आहे. आणि ते पळत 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 असताना तलावाच्या बाजूला काही युवती तिथे स्नान करत असतात, तर त्या वस्त्रविरहित असतात. शुकदेव गोस्वामी तिथून जातात आणि मग व्यासमुनी सुद्धा आपल्या पुत्राचा जन्म झालाय, आपण त्याला काही बघितलं पण नाहीये, आणि म्हणून ते त्या पुत्राच्या प्रेमापाठी ते त्याच्या मागोमाग धावत येतात. जोपर्यंत शुकदेव गोस्वामी तिथून जात असतात तोपर्यंत त्या युवती वस्त्र अंगावर घेत नाहीत. परंतु परंतु व्यासमुनी तिथून जात असताना मात्र लगेच त्या थोड्याशा चाच पडून लगेच आपली वस्त्र आपल्या अंगावरती ओढून घेतात, कारण त्या स्नानासाठी गेलेल्या असतात. पण जेव्हा शुकदेव गोस्वामींची म्हणजे इतकी त्यांचं इतकं शुद्ध विशुद्ध भाव, कारण इतकी निरागसता त्या भावामध्ये असते की तिथे कुठेच त्या युवतींना कुठल्याही प्रकारचं काही मनामध्ये वाटत नाही. आणि इतका तो निरागस भाव असतो, इतके ते विशुद्ध भाव असतात. मग व्यासमुनी हे तितकेच विशुद्ध, म्हणजे व्यासमुनींची भावना तेवढीच विशुद्ध असते, परंतु ते गृहस्थाश्रमामध्ये असतात. आणि म्हणून इथे कुठेतरी हा फरक जाणवतो. आणि म्हणून हे मानसिक की इंद्रियांची नियंत्रण खूप महत्वाचं आहे. इंद्रिय तृप्तीसाठी स्वतःच्या करणं हे कुठेतरी स्वतःच्या मनाचंच दटावल्यासारखं. म्हणून आपण म्हणतो ना, त्या मनाला आपल्या कयात नाही, मनाला आपल्या कयात ठेवायचंय, त्या मनाच्या कयात आपण जायचं नाहीये, त्याच्या कंट्रोलमध्ये आपल्याला नाही जायचंय. असं हे मनाला स्वतःला व्यवस्थितपणे बजावून, मनाला ट्रेन करून, व्यवस्थितपणे मनाला मार्गदर्शन करणे, आनंदमय कथांनी युक्त अशा वेद पुराण महाभारत इत्यादी मधील मनाला संलग्न करणे होय. मनुष्य वैदिक ज्ञानाचा लाभ घेऊन शुद्ध बनू शकतो. मनामध्ये दुटप्पीपणा असू नये. सदैव इतरांचं हितचिंतन करावं. मौन म्हणजे सदैव आत्मानुभूतीचा विचार करणे होय. या दृष्टीने पाहिल्यास कृष्ण भावना भावित मनुष्य हा यथार्थ रूपाने मौनी असतो. मनाला इंद्रिय भोगापासून विरक्त करणे म्हणजे मनोनिग्रह होय. मनुष्याने आपल्या व्यवहारामध्ये सरळ आणि साधे असावे, त्यामुळे त्यांचे जीवनही शुद्ध होते. सर्व क्रियांचा समावेश हा मानसिक तपामध्ये होतो, कारण त्या मनाला माइंड केलं जातं. अशा प्रकारे त्या मनाचं तप. आणि जिथे आपल्याला या शारीरिक, वाचिक आणि मानसिक हे सगळं मिळून सात्विक तप आहे. अशा प्रकारची ही सात्विक श्रद्धा आहे. तर आपण इथे थांबूया आज. अजून 12 अध्याय श्लोक आहेत, आपण उद्या पूर्ण करू शकू. 17वा अध्याय 5:45 व्हायला आलेले. तर मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते, आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा.